100 फ्रेजेस असलेला PDF तुम्हाला मिळू शकतो. कसं ते सांगतो त्या अगोदर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण या व्हिडिओमार्फत 100 फ्रेजेस तुम्हाला देणार आहे आणि त्या कशा डाउनलोड करायच्या हे तुम्हाला सांगतो. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा स्किप करू नका, पूर्ण बघा आणि तुमच्या वर्गातील मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर PDF डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. किंवा PDF डाउनलोड करण्यात काही अडचण आली तर लगेच कमेंट करा. आणि जर PDF डाउनलोड झालाच नाही तर हा व्हिडिओ डाउनलोड करा. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण फ्रेजेस दाखवलेले आहेत 100च्या 100. तर चला जर हा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूयात.